Welcome to Neha classes. Online physics study by Dhumal sir. Contact 9423826138. धुमाळ सरांच्या ऑनलाईन फिजिक्स स्टडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. 12th सायन्स फिजिक्स चॅप्टर नंबर 2 मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स. नाव द नेक्स्ट पॉईंट इज फ्लुइड्स इन मोशन. या ठिकाणी आपण फ्लुइड्स मोशनमध्ये असताना याचा आपण अभ्यास करणार आहे. याच्या पाठीमागे आपण फ्लुइड ॲट रेस्ट म्हणजेच हायड्रोस्टॅटिक्स असा याचा आपण अभ्यास केला होता. आता फ्लुइड इज इन मोशन म्हणून त्याची डेफिनेशन काय आहे बघा. द ब्रांच ऑफ फिजिक्स विच डील्स विथ द स्टडी ऑफ प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स इन मोशन. महत्त्वाचं काय, फ्लुइड्स इन मोशन इज कॉल्ड एज हायड्रोडायनॅमिक्स. कारण हीच व्याख्या आपण पाठीमागे गेली होती, यामध्ये गोंधळून जायची काही गरज नाही आहे. कारण द ब्रांच ऑफ फिजिक्स विच डील्स विथ द स्टडी ऑफ प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड ॲट रेस्ट इज कॉल्ड एज हायड्रोस्टॅटिक अँड फ्लुइड्स इन मोशन इज कॉल्ड एज हायड्रोडायनॅमिक्स. हिअर कन्सिडर ए पाईप हुज डायरेक्शन अँड क्रॉस सेक्शनल एरिया चेंज आर्बिट्ररीली. या ठिकाणी आपण एक डायग्राम तुम्हाला दिलेले आहे. डायग्राम बघा की प्रत्येक पार्टिकल ज्या पाथनं जातो त्याला फ्लो लाईन म्हटलं जातं. आणि एक इमॅजिनरी असे जे पाथ्स आहेत हे सगळे एकत्रित केले तर त्याची एक फ्लो ट्यूब तयार होते, जी या ठिकाणी आपण दाखवलेली आहे. प्रत्येकाची व्याख्या आपण बघणार आहे. व्हॉट इज मीन बाय स्टेडी फ्लो. स्टेडी म्हणजे एकसारखा असणारा फ्लो. प्रेशर ऑर व्हेलॉसिटी ऑफ द फ्लुइड ॲट ए गिवन पॉईंट इज कॉन्स्टंट ओव्हर द टाईम. म्हणजेच या ठिकाणी काय होणार आहे की कुठल्याही पॉईंटला, या पॉईंटला सुरुवातीला असेल, मध्ये असेल, शेवटी असेल, कुठल्याही पॉईंटला जर आपण प्रेशर ऑफ द फ्लोईंग लिक्विड किंवा व्हेलॉसिटी ऑफ द फ्लोईंग लिक्विड जर चेक केली तर ती कुठल्याही पॉईंटला कॉन्स्टंटच असणार आहे. आणि असा जो फ्लो असेल त्या फ्लोला स्टेडी फ्लो असं म्हटलं जातं. म्हणून बघा, प्रेशर ऑर व्हेलॉसिटी ऑफ द फ्लुइड ॲट ए गिवन पॉईंट इज कॉन्स्टंट ओव्हर द टाईम. व्हॉट इज मीन बाय फ्लो लाईन. इट इज द पाथ ऑफ एन इंडिव्हिज्युअल पार्टिकल इन ए मुव्हिंग फ्लुइड. इट इज द पाथ ऑफ द इंडिव्हिज्युअल पार्टिकल. म्हणजे एखादा इंडिव्हिज्युअल पार्टिकल, एक पार्टिकल आपण घेतला आणि तो ज्या मार्गाने मार्गक्रमण करत आहे त्या मार्गक्रमणालाच फ्लो लाईन असं म्हणतात. इट इज द पाथ ऑफ एन इंडिव्हिज्युअल पार्टिकल इन ए मुव्हिंग फ्लुइड. नाव नेक्स्ट इज स्ट्रीम लाईन. व्हॉट इज मीन बाय स्ट्रीम लाईन. इट इज ए कर्व हुज टँजंट ॲट एनी पॉईंट इन द फ्लो इज इन द डायरेक्शन ऑफ द व्हेलॉसिटी ऑफ द फ्लो ॲट दॅट पॉईंट. याचाच अर्थ काय होतो की या ठिकाणी डायग्राम बघा की ज्या दिशेनं लिक्विड फ्लो होतोय त्या दिशेला जर आपण टँजंट काढलं तर डायरेक्टली आपल्याला त्या टँजन्शियल डायरेक्शनच दाखवतात. ते टँजंट त्या फ्लोची डायरेक्शन दाखवतात. म्हणजे त्या कर्वला, जे काय आता इथं आपण कर्व दाखवतो किंवा जे पाणी वाहतंय समजा किंवा एखादं फ्लुइड वाहतंय तर त्या फ्लुइड वाहणाऱ्या फ्लुइडच्या सरफेसला आपण काय करायचं, टँजंट काढायचं. ते टँजंट आपल्याला त्या फ्लोची डायरेक्शन दाखवते. म्हणजे इट इज ए कर्व हुज टँजंट ॲट एनी पॉईंट इन द फ्लो इज द डायरेक्शन ऑफ द व्हेलॉसिटी ऑफ द फ्लो ॲट दॅट पॉईंट. म्हणजे ज्या व्हेलॉसिटीनं ते फ्लुइड आहे ते फ्लो होते आणि कुठल्या बाजूकडे फ्लो होते हे त्या टँजंटच्या डायरेक्शनवरून कळतं. म्हणून स्ट्रीम लाईन म्हणजे काय, तर इट इज ए कर्व हुज टँजंट ॲट एनी पॉईंट इन द फ्लो इज इन द डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी ऑफ द फ्लो ॲट दॅट पॉईंट. नाव व्हॉट इज मीन बाय फ्लो ट्यूब. मगाशीच आपण बघितलं की इट इज अन इमॅजिनरी बंडल ऑफ फ्लो लाईन्स. म्हणजे प्रत्येक इंडिव्हिज्युअल पार्टिकल ज्या मार्गाने फ्लो होतो तसे सगळे इंडिव्हिज्युअल पार्टिकल जसे एकत्रित केले तर त्याचा एक फ्लो ट्यूब तयार होते. आणि ती एक इमॅजिनरी आहे, काल्पनिक आहे. त्यामुळे इट इज अन इमॅजिनरी बंडल ऑफ फ्लो लाईन्स बाउंडेड बाय अन इमॅजिनरी वॉल दॅट इज कॉल्ड एज फ्लो ट्यूब. मग लॅमिनर फ्लो किंवा स्ट्रीमलाईन फ्लो म्हणजे काय. आता स्ट्रीमलाईन याचा अर्थ काय बघा. इट इज ए स्टेडी फ्लो इन विच ॲडजस्टंट लेयर्स ऑफ फ्लुइड मूव्ह स्मूथली ओव्हर इच अदर. कारण हे जे फ्लुइड एका लेयरवरती दुसरं लेयर, दुसऱ्या लेयरवरती तिसरा लेयर, असे लेयर आफ्टर लेयर शांतपणे एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटकडे निघालेले आहेत. आणि प्रत्येक पॉईंटला, मग सुरुवातीला असेल, मिडलला असेल किंवा शेवटी असेल, कुठल्याही पॉईंटला प्रेशर किंवा व्हेलॉसिटी ॲट दॅट पॉईंट इज ऑलवेज कॉन्स्टंट. एकसारखं एक स्टेडी फ्लो ज्याला आपण म्हणतो. स्टेडी म्हणजे एकसारखा शांत दिशेने एक लेयरवरती दुसरा लेयर कोलाईड होत ते एका डायरेक्शनने निघालेले आहेत. तर त्यावेळेला त्याला लॅमिनर फ्लो किंवा स्ट्रीमलाईन फ्लो म्हणतात. कारण इट इज अ स्टेडी फ्लो इन विच ॲडजस्टंट लेयर्स ऑफ द फ्लुइड मूव्ह स्मूथली ओव्हर इच अदर. एकमेकावरती लेयर हे स्मूथली एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे निघालेले आहेत. त्यासाठी उदाहरण आपण घेऊया की संत वाहणारी एखादी नदी. म्हणजे स्टेडी फ्लो ऑफ रिव्हर कॅन बी ॲझ्युम्ड टू बी ए लॅमिनर फ्लो ऑर ए स्ट्रीमलाईन फ्लो. कारण या ठिकाणी लेयरवरती लेयर
शांतपणे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी निघालेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी त्याची वेलॉसिटी असेल किंवा त्याच्यावर असणारं प्रेशर असेल इट इज कॉन्स्टंट. मग नेक्स्ट व्हॉट इज मीन बाय टर्ब्युलंट फ्लो. आता या ठिकाणी बघा की इट इज ए फ्लो ॲट व्हेरी हाय फ्लो रेट सो दॅट देर इज नो स्टेडी फ्लो. इट इज अ फ्लो ॲट व्हेरी हाय फ्लो रेट. व्हेरी हाय फ्लो रेट म्हणजे काय बघा की एखादं फ्लडेड रिव्हर जर आपण बघितली, एखादी पूरग्रस्त किंवा पूर आलेली नदी जर आपण बघितली तर पुरामध्ये काय होतं की पाणी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या वेलॉसिटीनं वाहतं. मध्येच काही ठिकाणी आलं तर मध्येच एक भोवरा तयार होतो किंवा एडीज तयार होतात, मग ते पाणी पुढं सरकतं. म्हणजे प्रत्येक पॉईंटला त्याची वेलॉसिटी वेगवेगळी असते. मध्येच कुठंतरी असं चक्र तयार होतं, मध्येच एखादा भोवरा तयार होतो, एडीज तयार होतात आणि प्रत्येक पॉईंटला त्याची वेलॉसिटी वेगवेगळी असते. प्रत्येक लेयर वेगवेगळ्या वेलॉसिटीनं या ठिकाणी वावरत असतो किंवा फ्लो होत असतो, म्हणून त्याला टर्ब्युलंट फ्लो असं म्हणतात. तर टर्ब्युलंट फ्लो म्हणजे काय, इट इज ए फ्लो ॲट व्हेरी हाय फ्लो रेट सो ॲज दॅट देर इज नो स्टेडी फ्लो. एकसारखा फ्लो त्यामध्ये होत नाही, वेगवेगळ्या वेलॉसिटीने तो फ्लो होतो. एक्झाम्पल, ए फ्लडेड रिव्हर म्हणजे पूर आलेली नदी असेल किंवा फ्लो ऑर ए टॅप रनिंग व्हेरी फास्ट, किंवा नळ आपण जर चालू केला आणि तो व्हेरी फास्टली जर येत असेल तर प्रत्येक त्यातला जो लेयर आहे तो वेगवेगळ्या वेलॉसिटीनं या ठिकाणी फ्लो होताना आपल्याला दिसतो. अँड दिस इज कॉल्ड ॲज टर्ब्युलंट. द नेक्स्ट पॉईंट इज डिफरन्स बिटवीन स्ट्रीमलाईन फ्लो अँड टर्ब्युलंट फ्लो. या दोन्हीमध्ये काय फरक आहे तो आपण बघूया. आत्ताच आपण बघितलं स्ट्रीमलाईन फ्लो म्हणजे एक संत गतीनं वाहणारं पाणी आणि टर्ब्युलंट फ्लो म्हणजे वेगवेगळ्या वेलॉसिटीनं वाहणारं पाणी ज्यामध्ये काही डिस्टर्बन्सेस देखील क्रिएट होतात. पहिला बघूया स्ट्रीमलाईन फ्लो. द स्मूथ फ्लो ऑफ ए फ्लुइड with velocity smaller than certain critical velocity is called streamline flow or laminar flow of the fluid. आता या ठिकाणी आपण काय विचारात घेतलं की द स्मूथ फ्लो ऑफ द फ्लुइड, जे फ्लुइड एका संत गतीनं वाहते, ज्या ठिकाणी त्याची वेलॉसिटी असेल किंवा त्याचं प्रेशर असेल एकसारखं आहे किंवा एक कॉन्स्टंट आहे, बट इट इज स्मॉलर दॅन सर्टन क्रिटिकल वेलॉसिटी. आता या ठिकाणी जी क्रिटिकल वेलॉसिटी म्हणलेली आहे की एक अशी वेलॉसिटी की ज्या वेलॉसिटीच्या खाली किंवा त्या वेलॉसिटीपेक्षा कमी वेलॉसिटीने जर वाहत असेल पाणी तर तिला स्ट्रीमलाईन म्हटलं जाईल. आणि त्या वेलॉसिटीपेक्षा जास्त वेलॉसिटीने जर ते वाहत असेल तर ती स्ट्रीमलाईन फ्लो टर्ब्युलंटमध्ये कन्वर्ट होते किंवा त्याचं टर्ब्युलंट फ्लो असं आपण त्याला म्हणतो. आणि म्हणून द सेकंड पॉईंट बघा, फर्स्ट पॉईंट टर्ब्युलंट फ्लोमधला, द इरेग्युलर अँड अनस्टेडी फ्लो ऑफ द फ्लुइड वेन इट्स वेलॉसिटी इन्क्रीजेस बियॉन्ड क्रिटिकल वेलॉसिटी इज कॉल्ड ए टर्ब्युलंट फ्लो. म्हणजे इथं वेलॉसिटी जी आहे इट इज बियॉन्ड द क्रिटिकल वेलॉसिटी, आणि ज्या वेळेला एका ठराविक वेलॉसिटीपेक्षा जास्त वेलॉसिटीनं ते फ्लो होईल त्याला टर्ब्युलंट फ्लो म्हणतात, आणि एका वेलॉसिटीपेक्षा कमी वेलॉसिटीनं फ्लो होत असेल तर त्याला लॅमिनर फ्लो किंवा स्ट्रीमलाईन फ्लो असं म्हणतात. सेकंड पॉईंट, द वेलॉसिटी ऑफ द फ्लुइड ॲट ए गिवन पॉईंट इज ऑलवेज कॉन्स्टंट. आपण स्ट्रीमलाईनमध्ये बघितलं सुरुवातीला असेल, मध्ये असेल किंवा शेवटी असेल तर त्याची वेलॉसिटी प्रत्येक पॉईंटला ती कॉन्स्टंटच असते. परंतु या ठिकाणी जे टर्ब्युलंट फ्लो आहे या ठिकाणी सुरुवातीला वेलॉसिटी वेगळी असेल, मध्ये वेलॉसिटी वेगळी असेल, शेवटी वेलॉसिटी वेगळी असेल, म्हणजे प्रत्येक पॉईंटला वेलॉसिटी वेगळी असते. इट डज नॉट रिमेन कॉन्स्टंट. म्हणून या ठिकाणी म्हटले द वेलॉसिटी ऑफ द फ्लुइड ॲट एनी पॉईंट डज नॉट रिमेन कॉन्स्टंट. द थर्ड डिफरन्स इज टू स्ट्रीमलाईन्स कॅन नेवर इंटरसेक्ट, दॅट इज दे आर ऑलवेज पॅरलल. आता बघा की दोन नदींचं पाणी जर एकत्र आलं असेल तर ते लगेच मिक्स होत नाही. दोन्ही नद्यांचं पाणी एक समान पॅरलल एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत वाहत जातं, ते कुठेही मध्ये मिक्स होत नाही. म्हणजे टू स्ट्रीमलाईन्स, जे दोन संतगतीनं वाहणारे जे पाणी आहे किंवा दोन संतगतीनं वाहणारं फ्लुइड आहे ते एकमेकामध्ये मिक्स होत नाही. दे नेवर इंटरसेक्ट, दे रन ऑलवेज पॅरलल टू इच अदर. दोन्ही फ्लो एकमेकाला पॅरलल निघून जातील. परंतु टर्ब्युलंट फ्लोमध्ये काय होतं, ॲट सम पॉईंट द फ्लुइड मे हॅव रोटेशनल मोशन, की फ्लुइड ज्या वेळेला फ्लो होत असतं मध्येच काय होईल, मध्येच त्याच्यामध्ये एक रोटेशनल मोशन तयार होईल, एक भवरा तयार होईल, विच गिव्ह राईज टू एडीज. एडीज म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो भवरा, की मध्येच भवरा तयार होईल आणि पाणी पुढं जाण्याऐवजी फ्लो होण्याऐवजी त्याच ठिकाणी रोटेट होत राहील. आणि रोटेट होत असताना एडीजमध्ये एक लार्ज एनर्जी क्रिएट होते किंवा एक लार्ज ताकद त्याच्यामध्ये तयार होते आणि ते तिथंच फिरत राहील. म्हणजे त्या ठिकाणची वेलॉसिटी ग्रेटर असणार आहे. एडीजच्या ठिकाणी सुरुवातीची वेलॉसिटी वेगळी असणार आहे किंवा शेवटच्या टोकाची वेलॉसिटी वेगळी असणार आहे. म्हणजे ईच अँड एव्हरी पॉईंटला त्या ठिकाणी वेलॉसिटी वेगवेगळी असते. आणि टर्ब्युलंट फ्लोमध्ये ठिकठिकाणी रोटेशनल मोशन क्रिएट होतो आणि वेलॉसिटी त्याची एकसारखी राहत नाही. म्हणजे ॲट सम पॉईंट द फ्लुइड मे हॅव रोटेशनल मोशन विच गिव्ह राईज टू एडीज. आणि या ठिकाणी आपण बघतो तर या ठिकाणी द स्ट्रीम लाईन्स नेवर इंटरसेक्ट, दे रन पॅरलल टू इच अदर. ऑल द स्ट्रीम लाईन्स विल बी पॅरलल टू द ॲक्सिस ऑफ द ट्यूब. त्या ट्यूबच्या ॲक्सिसला प्रत्येक लेयर हा पॅरलल निघून जाणार आहे कुठं, स्ट्रीमलाईन फ्लोमध्ये. परंतु टर्ब्युलंट फ्लोमध्ये तसं नसतं. ए फ्लो ट्यूब लुजेस इट्स ऑर्डर अँड पार्टिकल्स मूव्ह इन रँडम मोशन. पार्टिकल्स कुणीकडेही ते फ्लो व्हायला लागेल, ते रोटेट होईल किंवा ते बॅक फिरेल किंवा ते दुसरीकडे निघून जाईल.
त्यामुळं त्याचा फ्लो जो आहे त्याचा फ्लो विस्कटतो. द फ्लो ट्यूब लुजेस इट्स ऑर्डर अँड पार्टिकल्स मूव्ह इन. द नेक्स्ट पॉईंट इज क्रिटिकल वेलॉसिटी अँड रेनॉल्ड्स नंबर. आता आपण ज्या क्रिटिकल वेलॉसिटीबद्दल बोलत होतो, क्रिटिकल वेलॉसिटी म्हणजे काय आणि रेनॉल्ड नंबर म्हणजे काय ते या पॉईंटमध्ये आपण बघणार आहे. द फ्लो ऑफ फ्लुइड वेदर स्ट्रीमलाईन ऑर टर्ब्युलंट इट इज डिफरन्शिएटेड ऑन द बेसिस ऑफ वेलॉसिटी ऑफ द फ्लो. मग तो फ्लो स्ट्रीमलाईन असेल किंवा टर्ब्युलंट फ्लो असेल त्याचं वर्गीकरण जे केलेलं आहे इट इज डिफरन्शिएटेड ऑन द बेसिस ऑफ वेलॉसिटी ऑफ द फ्लो. त्या वेलॉसिटीवर अवलंबून आहे. आता मगाशीच आपण म्हणालो की क्रिटिकल वेलॉसिटीपेक्षा वेलॉसिटी जर कमी असेल तर स्ट्रीमलाईन आणि क्रिटिकल वेलॉसिटीपेक्षा वेलॉसिटी जर जादा असेल तर ती टर्ब्युलंट फ्लो. म्हणजे इथं वेलॉसिटी डिफरन्शिएट करते की वेदर इट इज स्ट्रीमलाईन ऑर वेदर इट इज टर्ब्युलंट. नाव द वेलॉसिटी बियॉन्ड विच ए स्ट्रीमलाईन फ्लो बिकम्स टर्ब्युलंट दॅट इज कॉल्ड एज क्रिटिकल वेलॉसिटी. मगाशीच आपण बघितले की क्रिटिकल वेलॉसिटीपेक्षा जर वेलॉसिटी कमी असेल तर ती स्ट्रीमलाईन आणि त्यापेक्षा जास्त असेल तर ती टर्ब्युलंट फ्लोमध्ये कन्वर्ट होतं. म्हणजे द वेलॉसिटी बियॉन्ड विच ए स्ट्रीमलाईन फ्लो becomes turbulent that is called as critical velocity. Now according to Osborne-Reynolds, critical velocity is given by formula Vc is equal to Rn eta upon rho into d, where Vc is called as critical velocity of the fluid, Rn is Reynolds number, eta is the coefficient of viscosity, rho is density of the fluid and d is diameter of the tube through which the liquid flow. आता या ठिकाणी rearranging the terms या ठिकाणी तिरकस गुणाकार करा. आर एन इज इक्वल टू व्ही सी इंटू रो डी अपॉन इटा. म्हणजे यावरून काय मिळतं आपल्याला रेनॉल्ड्स नंबर मिळतो ज्यामध्ये व्ही सीची व्हॅल्यू किंवा रो डी आणि इटा या किमती जर आपण त्याच्यामध्ये सबस्टिट्यूट केल्या तर आपल्याला आर एन मिळेल. आर एन इज अ प्युअर नंबर. इट हॅज नो युनिट्स अँड डायमेन्शन. कारण हा काय आहे एक नंबर आहे गिवन बाय रेनॉल्ड आणि हे प्रॅक्टिकली त्यांनी तो नंबर डिफाईन केलेला. या ठिकाणी इफ आर एन म्हणजे रेनॉल्ड नंबर इज लेस दॅन 1000 द फ्लो ऑफ द फ्लुइड इज स्ट्रीमलाईन. या ठिकाणी लक्षात घ्या इथं केसेस आहेत 2-3 केसेस आपण विचारात घेणार आहे की आर एन लेस दॅन 1000 असेल तर द फ्लो ऑफ द फ्लुइड इज स्ट्रीमलाईन. इफ आर एन इज ग्रेटर दॅन 2000 द फ्लो ऑफ द फ्लुइड इज टर्ब्युलंट अँड इफ आर एन इज बिटवीन 1000 अँड 2000 द फ्लो ऑफ द फ्लुइड बिकम्स अनस्टेडी. या ठिकाणी आपण बघतोय आर एन लेस दॅन 1000 असेल तर फ्लो स्ट्रीमलाईन असतो, ग्रेटर दॅन 2000 असेल तर फ्लो इज टर्ब्युलंट आणि 1000 आणि 2000च्या मध्ये असेल तर फ्लो ऑफ द फ्लुइड बिकम्स अनस्टेडी किंवा तो टर्ब्युलंट होण्याच्या मार्गावर आहे. तर नेक्स्ट पॉईंट विस्कोसिटी. व्हॉट इज मीन बाय विस्कोसिटी? विस्कोसिटी इज द प्रॉपर्टी ऑफ द फ्लुइड बाय व्हर्च्यू ऑफ विच द रिलेटिव्ह मोशन बिटवीन डिफरंट लेयर्स ऑफ फ्लुइड एक्सपिरियन्सेस ए ड्रॅगिंग फोर्स. आपण या ठिकाणी व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये लक्षात येईल की प्रत्येक लेयर हा बघा वरचा लेयर एकदम फास्ट चाललेला आहे, त्याचा खाली जो आहे तो त्याच्यापेक्षा कमी आणि त्याच्यापेक्षा कमी किंवा खाली सगळ्यात जो आहे तो स्टेशनरी लेयर आहे. या ठिकाणी आपण बघतो विस्कोसिटी म्हणजे नेमकं काय तर इट इज द प्रॉपर्टी ऑफ द फ्लुइड बाय व्हर्च्यू ऑफ विच द रिलेटिव्ह मोशन बिटवीन द डिफरंट लेयर. आता या ठिकाणी आपण लेयर बघा, व्हिडिओमध्ये बघा लेयर्स आपल्याला दिसतील 1 2 3 4 या ठिकाणी लेयर दाखवलेले आहेत आणि या लेयरमध्ये प्रत्येक लेयर वेगवेगळ्या वेलॉसिटीने या ठिकाणी फ्लो होताना आपल्याला दिसतो. लक्षात आलं की पहिला लेयर फास्ट आहे, दुसरा त्याच्यापेक्षा कमी आहे, तिसरा त्याच्यापेक्षा कमी आहे, चौथा त्याच्यापेक्षा कमी आहे आणि ज्या दिशेनं ती बोट निघालेली आहे त्याच्या विरुद्ध दिशेनं फोर्स जो तयार होतो त्याला ड्रॅगिंग फोर्स म्हणतो. बरोबर, ड्रॅग फोर्स त्याला त्याच्या उलट दिशेनं ओढत असतो. हिअर विस्कोसिटी इज द प्रॉपर्टी ऑफ फ्लुइड बाय व्हर्च्यू ऑफ विच द रिलेटिव्ह मोशन बिटवीन डिफरंट लेयर्स ऑफ फ्लुइड एक्सपिरियन्सेस ए ड्रॅगिंग फोर्स अँड धिस फोर्स इज कॉल्ड द विस्कस ड्रॅग. हा जो फोर्स आहे त्याला विस्कस ड्रॅग असं म्हणतात. In liquids and gases, the viscous drag is due to short range molecular cohesive forces. या मॉलिक्युलमध्ये असणारा जो अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे बरोबर, तर तो हा जो अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे हा स्मॉल रेंज किंवा शॉर्ट रेंज मॉलिक्युलर कोहिजिव्ह फोर्स आहे. इन बोथ लिक्विड अँड गॅसेस द विस्कस ड्रॅग इज प्रपोर्शनल टू द रिलेटिव्ह वेलॉसिटी. ज्या वेलॉसिटीनं एखादी बॉडी त्यातून वाहते आहे वरती तर त्याच्या अगेन्स्ट जो विस्कस फोर्स आहे त्याच्या अगेन्स्ट असणार आहे. म्हणजेच इन बोथ लिक्विड अँड गॅसेस द विस्कस ड्रॅग इज प्रपोर्शनल टू द रिलेटिव्ह वेलॉसिटी. जेवढी वेलॉसिटी जास्त असेल तेवढा विस्कस ड्रॅग मोठ्या प्रमाणात तयार होईल आणि यांच्यामध्ये रिलेशन हे डायरेक्टली प्रपोर्शनल आहे. बट इन ए टर्ब्युलंट फ्लो द विस्कस ड्रॅग इन्क्रीजेस रॅपिडली अँड इज नॉट प्रपोर्शनल टू द रिलेटिव्ह वेलॉसिटी. टर्ब्युलंट फ्लोमध्ये काय होतं, विस्कस ड्रॅग इन्क्रीजेस रॅपिडली, या ठिकाणी विस्कस ड्रॅग मोठ्या प्रमाणात तयार होतो अँड इट इज नॉट प्रपोर्शनल टू द रिलेटिव्ह. आता या तिन्ही डायग्राम बघा, यामध्ये लक्षात येईल की पहिला आहे ते विस्कस फ्लुइड आहे. विस्कस फ्लुइड म्हणजे कुठलं की एक चिकट असणारं द्रव्य जे फ्लो होणार आहे, चिकट आहे.
किंवा त्याच्यामध्ये चिकटपणा आहे. या ठिकाणी डिफरंट लेयर फ्लो विथ डिफरंट वेलॉसिटी. प्रत्येक लेयर या ठिकाणी वेगवेगळ्या वेलॉसिटीनं, कारण हा जो सेंट्रल लेयर आहे त्याची वेलॉसिटी जास्त आहे, त्याच्या लगतचे ॲडजस्टंट जे आपल्याला दिसतात त्याची वेलॉसिटी कमी आहे, त्याच्या ॲडजस्टंट आहे त्याच्यापेक्षाही त्याची वेलॉसिटी कमी आहे, आणि त्याच्यामध्ये ॲडजस्टंट असणार त्याच्यापेक्षाही वेलॉसिटी कमी आहे. त्यामुळं इथं प्रत्येक लेयर वेगवेगळ्या वेलॉसिटीनं फ्लो होतो. डिफरंट लेयर फ्लो विथ डिफरंट वेलॉसिटी. द सेंट्रल लेयर फ्लो विथ द फास्टेस्ट अँड द आउटर मोस्ट लेयर फ्लो विथ द स्लोएस्ट. जो सेंट्रल लेयर आपल्याला या ठिकाणी दाखवलेला आहे विस्कस फ्लुइडमध्ये तो फास्टली मूव्ह होतो, आणि त्याच्या ॲडजस्टंट जे आहेत ते त्याच्या मागून येणारे असे कमी कमी त्याचा फोर्स होत चाललेला आहे, किंवा त्याची जी वेलॉसिटी आहे ती कमी कमी होते. कारण या ठिकाणी म्हटलं द सेंट्रल लेयर फ्लोज द फास्टेस्ट अँड द आउटर मोस्ट लेयर फ्लो द स्लोएस्ट. सेकंड आपण बघूया नॉन विस्कस फ्लुइड. नॉन विस्कस फ्लुइड म्हणजे चिकट नसणारं द्रव्य. फॉर एक्झाम्पल वॉटर घेऊया. तर यामध्ये काय होतं की डिफरंट लेयर्स फ्लो विथ सेम वेलॉसिटी. आता इथं प्रत्येक लेयरची वेलॉसिटी जी आहे ती सेम आहे, अँड ऑल द लेयर्स फ्लो विथ द सेम वेलॉसिटी. दिस इज कॉल्ड एज नॉन विस्कस फ्लो. नाउ चेंज इन वेलॉसिटी ऑफ लेयर ॲट इट डिस्टन्स फ्रॉम ए रेफ्री लेयर चेंजेस. आता बघा मगाशी आपण बघितलं की बोट आणि त्याच्या खाली असणारे लेयर्स. तर जो खाली सगळ्यात खाली जो लेयर आहे त्याला आपण स्टेशनरी लेयर म्हणू, कारण तो हलतच नाही, त्याच्यामध्ये असणारे जे मॉलिक्युल्स आहेत ते मॉलिक्युल्स हलत नाही. पण वरचे जे लेयर्स आहेत ते जसं आपण वर जातो तसं त्याची वेलॉसिटी वेगवेगळी आहे ते आपण बघायला मिळेल. आता नेक्स्ट पॉईंट इज वेलॉसिटी ग्रेडियंट. या ठिकाणी आपण व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओमध्ये आपल्या लक्षात येईल किंवा डायग्राम बघा. द रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी विथ डिस्टन्स मेजर्ड फ्रॉम ए स्टेशनरी लेयर इज कॉल्ड एज वेलॉसिटी ग्रेडियंट. आता हा स्टेशनरी लेयर, आता मग सांगितलं हा स्टेशनरी लेयर आहे. स्टेशनरी लेयरपासून जे आपण मेजरमेंट करणार आहे काय, द रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी. वेलॉसिटी जी बदलत चाललेली आहे. आता इथं बघा सेंट्रल वेलॉसिटी आपण दाखवले व्ही, त्याच्यावरचा लेयर आहे वेलॉसिटी व्ही प्लस डी व्ही इतकी वेलॉसिटी आहे, आणि त्याच्या खाली आहे जो आहे तो व्ही मायनस डी व्ही. म्हणजे प्रत्येक लेयरची या ठिकाणी वेलॉसिटी वेगवेगळी आहे. तर या ठिकाणी द रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी डी व्ही विथ डिस्टन्स डी एक्स मेजर्ड फ्रॉम स्टेशनरी लेयर. मग आता बघा व्ही इतकी वेलॉसिटी एक्स इतका डिस्प्लेसमेंट आपण दाखवले, किंवा स्टेशनरी लेयरपासून एक्स इतक्या अंतरावर आहे. त्याच्या खाली जो लेयर दाखवला आहे व्ही मायनस डी व्ही तो एक्स मायनस डी एक्स इतक्या अंतरावर आहे, आणि वरचा जो लेयर दाखवला आहे तो व्ही प्लस डी व्ही तो एक्स प्लस डी एक्स इतक्या अंतरावर आहे. द रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी डी व्ही विथ डिस्टन्स डी एक्स मेजर्ड फ्रॉम ए स्टेशनरी लेयर, दिस इज कॉल्ड एज वेलॉसिटी ग्रेडियंट. नाउ कोएफिशिएंट ऑफ विस्कोसिटी. अकॉर्डिंग टू न्यूटन्स लॉ ऑफ विस्कोसिटी फॉर ए स्ट्रीमलाइन फ्लो. या ठिकाणी बघा व्हिडिओमध्ये बघा आपल्या लक्षात येईल की विस्कर ट्रॅक जो खालचा जो लेयर आहे तो स्टेशनरी आपण म्हणतोय, आणि वरचे लेयर जे आहेत ते वरचे एकमेकावरती स्लाइड होताना आपल्याला दिसत आहे. तर अकॉर्डिंग टू न्यूटन्स लॉ ऑफ विस्कोसिटी फॉर ए स्ट्रीमलाइन फ्लो, कारण हा आपण टर्ब्युलन्ससाठी गृहीत धरत नाही, कारण टर्ब्युलन्ससाठी इट इज नॉट डायरेक्टली प्रोपोर्शनल, फक्त तो स्ट्रीमलाइनसाठी डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. म्हणून अकॉर्डिंग टू न्यूटन्स लॉ ऑफ विस्कोसिटी फॉर ए स्ट्रीमलाइन फ्लो विस्कस फोर्स एफ ॲक्टिंग ऑन एनी लेयर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एरिया ए ऑफ द लेयर अँड वेलॉसिटी ग्रेडियंट डी व्ही बाय डी एक्स. म्हणजे ज्या ठिकाणी फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ए इंटू डी व्ही बाय डी एक्स. इक्वेशन 1. रिमूव्हिंग द प्रोपोर्शनॅलिटी साइन we get F is equal to eta into A into dV by dx, where eta is constant called as coefficient of viscosity of the fluid. आणि या ठिकाणी rearranging the terms eta is equal to F upon A into dV by dx. The coefficient of viscosity can be defined as the viscous force per unit area per unit velocity gradient. या ठिकाणी आपण व्याख्या काय केली आहे coefficient of viscosity बघा, it can be defined as the viscous force per unit area, viscous force F upon A into dV by dx, म्हणजेच फोर्स पर युनिट एरिया पर युनिट वेलॉसिटी ग्रेडियंट. अँड SI युनिट ऑफ विस्कोसिटी इज न्यूटन सेकंड पर मीटर स्क्वेअर. Now the next point is Stokes' law. The law states that the viscous force Fv acting on a small sphere falling through a viscous medium is directly proportional to the radius of the sphere r, its velocity v through the fluid, and the coefficient of viscosity eta of the fluid. म्हणजेच काय की Fv is directly proportional to eta r v. आता वरती डेफिनेशनमध्ये सांगितल्याप्रमाणे the viscous force Fv, it is acting on a small sphere falling through a viscous medium. It is directly proportional to the radius of the sphere r, velocity v, and the coefficient of viscosity eta. म्हणजे Fv directly to eta rv. But the empirically obtained constant, आता समचलन काढून
आपण त्या ठिकाणी कॉन्स्टंट द्यायचा आहे, परंतु हा जो कॉन्स्टंट आहे एम्पिरिकली ऑब्टेन्ड आहे, हा एक्सपेरिमेंटली बघितलेला आहे आणि तो प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट किती असतो तर 6 पाय इतका असतो. त्यामुळे रिमूव्हिंग द प्रोपोर्शनॅलिटी साइन वी गेट द इक्वेशन FV इज इक्वल टू 6 पाय इटा आर व्ही. आता या ठिकाणी आपण व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये आपल्या लक्षात येईल की दोन्ही स्पेअर आपण एकाच वेळेला जरी वरनं सोडले तर हा लेयर, हा जो बॉल आहे तो त्या विस्कस फ्लुइडमध्ये नंतर येतो आणि हा जो बॉल आहे तो पहिल्यांदा येतो. परत एकदा बघा, ठीक आहे. म्हणजे ज्या वेळेला हा स्पियर जो आहे तो स्पियर तर विस्कस फ्लुइडमधून ज्या रेटनं खाली पडतो, ज्या वेलॉसिटीने येतो तेवढ्याच प्रमाणात त्याला विस्कस ड्रॅग तयार होतो. नाव टर्मिनल व्हेलॉसिटी. आता या ठिकाणी आपण बघणार आहे टर्मिनल व्हेलॉसिटी म्हणजे काय. तर कन्सिडर ए स्पेरिकल ऑब्जेक्ट फॉलिंग थ्रू ए विस्कस फ्लुइड. आता हा जो एक स्पेरिकल ऑब्जेक्ट आहे तो एका विस्कस फ्लुइडमधून खाली पडतोय असा, तर त्यावेळेला या बॉडीवरती कोणकोणते फोर्सेस ॲक्ट होणार. तर आपण बघूया. फोर्सेस एक्सपिरियन्स्ड बाय इट ड्युरिंग इट डाऊनवर्ड मोशन आर. जे फोर्सेस एक्सपिरियन्स करणार आहे ही बॉडी जी खाली येऊन पडणार आहे, आपण या ठिकाणी एक स्पेरिकल बॉल घेतलेला आहे जो त्या विस्कस फ्लुइडमध्ये खाली पडतोय. तर याच्यावरती कोणकोणते फोर्स असणार आहेत बघा. पहिला विस्कस फोर्स FV डायरेक्टेड अपवर्ड. बॉल खालच्या दिशेने पडतोय, मग अशी बघितलं बोट उजव्या बाजूने जाते तर डाव्या बाजूने ड्रॅगिंग फोर्स म्हणजे विस्कस ट्रॅक तयार होतो. तसं बॉल हा खालच्या दिशेला येतोय म्हणजे विस्कस ट्रॅक त्याच्या विरुद्ध दिशेने ॲक्ट होणार आहे. म्हणजे विस्कस फोर्स FV डायरेक्टेड अपवर्ड इज मॅग्निट्यूड गोज ऑन इन्क्रीजिंग विथ इन्क्रीज इन इट्स वेलॉसिटी. मग सांगितलं की बॉल ज्या वेलॉसिटीने खाली पडेल त्या प्रमाणात विस्कस ड्रॅग किंवा विस्कस फोर्स तयार होईल. ज्या वेलॉसिटीने खाली त्या प्रमाणात, म्हणजे इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द विस्कस फोर्स. ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑर इट्स वेट FG डायरेक्टेड डाऊनवर्ड. कारण याच्यावरती जो फोर्स ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे तो जो खाली खेचला चालला आहे, त्यामुळं जो त्याचा असणारं वेट आहे, वेट इज ॲक्टिंग इन व्हर्टिकल डाऊनवर्ड डायरेक्शन. आपण मगाशी बघितलं की वरच्या बाजूला विस्कस फोर्स तयार होतो, खालच्या बाजूला फोर्स ड्यू टू ग्रॅव्हिटी. आता तिसरा जो बॉयंट फोर्स आहे, जे खाली असणारं जे लिक्विड आहे ते लिक्विड याच्यावरती जे फोर्स एक्झर्ट करतं विच इज कॉल्ड ॲज बॉयंट थ्रस्ट किंवा त्याला अपथ्रस्ट असं आपण म्हणू, विच इज ऑल्सो ॲक्टिंग इन अपवर्ड डायरेक्शन. देअरफॉर बॉयंट फोर्स ऑर अपथ्रस्ट FU इज डायरेक्टेड इन अपवर्ड डायरेक्शन. आता आपण असं म्हणूया की लेट द रेडियस ऑफ द स्पियर बी R, इट्स मास इज M अँड डेन्सिटी इज ρ. लेट द डेन्सिटी ऑफ द मीडियम बी सिग्मा. मीडियमची डेन्सिटी सिग्मा घेतली अँड इट्स कोएफिशियंट ऑफ विस्कोसिटी इज इटा. वेन द स्पियर अटेन्स द टर्मिनल व्हेलॉसिटी. ज्यावेळेला हा स्पियर टर्मिनल व्हेलॉसिटी अटेन करेल म्हणजेच इक्विलिब्रियममध्ये येईल, त्यावेळेला नेट फोर्स ॲक्टिंग ऑन दी स्पियर इज इक्वल टू, कारण हे दोन जे आहेत डायग्राममध्ये बघा, अपथ्रस्ट आणि विस्कस फोर्स इज इक्वल टू द वेट ऑफ दॅट बॉडी. म्हणून वेन द स्पियर अटेन्स द टर्मिनल व्हेलॉसिटी टोटल डाऊनवर्ड फोर्स इज इक्वल टू द टोटल अपवर्ड फोर्स. मग टोटल डाऊनवर्ड फोर्स किती आहे, वेट ऑफ द स्पियर. वेट ऑफ द स्पियर इज इक्वल टू mg अँड अपवर्ड फोर्स कुठले आहेत, विस्कस फोर्स प्लस बायंड फोर्स ड्यू टू द मीडियम. अपवर्ड फोर्स जे आहेत ते 2 फोर्स आहेत आणि डाऊनवर्ड फोर्स जो आहे तो 1 फोर्स आहे. आणि इक्विलिब्रियम स्टेजला जर आपण बघितलं तर वेट ऑफ द स्पियर इज इक्वल टू विस्कस फोर्स प्लस बायंड फोर्स. आता या ठिकाणी बघा आपल्याला वेट काढायचं आहे म्हणजे मास आपल्याला माहीत पाहिजे आणि आपण यावरून आता पुढच्या 4/3 πr³ ρg. कारण मास इज इक्वल टू काय येतं आपल्याकडं, डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. त्यामुळे मास इज इक्वल टू डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम आणि व्हॉल्यूम इज इक्वल टू 4/3 πr³. आणि त्यामुळं आपल्याकडे या ठिकाणी इक्वेशन येतं वेट इज इक्वल टू, वेट म्हणजे m इंटू जी आणि mची व्हॅल्यू आहे 4/3 πr³ ρ इंटू जी इज इक्वल टू मग सांगितल्याप्रमाणे विस्कस फोर्स प्लस बायंड फोर्स दॅट इज 6 पाय. विस्कस फोर्ससाठी बघा मगाशी आपण सिद्ध केले 6 पाय इटा RV प्लस 4/3 πr³ सिग्मा इंटू जी. आता यातून रिअरेंजिंग द टर्म्स 6 पाय इटा RV इथंच ठेवा आणि 4/3 πr³ सिग्मा जी या दिशेला नेला तर आपल्याकडे इक्वेशन येईल 6 पाय इटा RV इज इक्वल टू 4/3 πr³ ρ g मायनस 4/3 πr³ सिग्मा जी. आता यातून काय करूया, 4/3 πr³ g कॉमन घेतला असता रो मायनस सिग्मा राहील. नाव व्ही इथंच ठेवा, व्ही इथंच ठेवला 6 पाय इटा आर हा उजव्या बाजूला आणला असता, याला डिवाइड करा उजव्या बाजूला आणा म्हणजे आपल्याकडे हेच इक्वेशन वरचं इक्वेशन बाय रिअरेंजिंग द टर्म्स व्ही इज इक्वल टू 4/3 πr³ g
सिग्मा रो मायनस सिग्मा इंटू 1/6 पाय इटा आर असा येईल. म्हणजेच व्ही इज इक्वल टू या ठिकाणी बघा बेत्रिक 6 बेदुनी 4 2 to the 4 2 3 6 म्हणजे 3 into 3 किती येईल 9 येईल डिनॉमिनेटरला वरच्या बाजूला 2 म्हणजेच हे रिअरेंजिंग द टर्म्स व्ही इज इक्वल टू 2/9 आर स्क्वेअर कारण इथला आरला आर गेलेला आहे त्यामुळे आर स्क्वेअर जी रो मायनस सिग्मा अपॉन इटा हे इक्वेशन 1. दिस इज द इक्वेशन फॉर व्हेलॉसिटी ऑफ द स्पियर. ऑल्सो यातनं रिअरेंज करा इटा त्या बाजूला घ्या डाव्या बाजूला घ्या आणि व्ही खालच्या बाजूला घ्या म्हणजे आपल्याला काय मिळणार आहे आपल्याला इक्वेशन 1 वरूनच आपण इक्वेशन 2 तयार केलेलं आहे की इटा या दिशेला घेतलं की इटा इज इक्वल टू 2/9 आर स्क्वेअर जी इंटू रो मायनस सिग्मा अपॉन व्ही. Thus the above equation gives coefficient of viscosity of the fluid.